नमस्कार मित्रांनो, आज आपण सुरू करतोय डेरिव्हेटिव्ह मधला सगळ्यात इम्पॉर्टंट ॲप्लिकेशन, ते म्हणजे मॅक्झिमा अँड मिनिमा. हाऊ टू फाइंड आउट द मॅक्झिमम व्हॅल्यू अँड मिनिमम व्हॅल्यू ऑफ अ फंक्शन. आता इथे आपण हे समजून घ्यायचा थोडासा प्रयत्न करूया. सो लेट अस कन्सिडर हिअर ऑन एक्स ॲक्सिस वी आर कन्सिडरिंग द व्हॅल्यूज ऑफ एक्स. एक्स ॲक्सिसवर आपण एक्सच्या व्हॅल्यू घेऊ आणि या वाय ॲक्सिसवर एफ ऑफ एक्सच्या व्हॅल्यूज फाइंड करू. आणि समजा एक फंक्शन दिलेलं आहे आणि आपण त्या फंक्शनचा ग्राफ ड्रॉ केला. लेट अस सपोज दॅट दिस विल बी से ग्राफ ऑफ द फंक्शन, अँड हिअर इझिली वी कॅन ऑब्झर्व दॅट ॲट दिस पॉइंट ऑन अ रियल नंबर लाईन, समजा या पॉइंटला आपण नाव दिलं ए, तर इथे मिळेल आपल्याला फंक्शनची व्हॅल्यू म्हणजे एफ ऑफ ए. आणि या छोट्याशा ग्राफहून आपल्याला असं लक्षात येतं की ए या पॉइंटला या फंक्शनची व्हॅल्यू मॅक्झिमम आहे. आणि समजा या पॉइंटला नाव दिलं आपण बी, तर बी या पॉइंटला फंक्शनची व्हॅल्यू मिळेल एफ ऑफ बी, म्हणजे बी या पॉइंटला फंक्शनची व्हॅल्यू काय आहे, मिनिमम. मग या रियल नंबर लाईनवर तर इन्फायनाईट नंबर्स आहेत, मग आपण इन्फायनाईट नंबर्सची व्हॅल्यू तर फंक्शनमध्ये टाकू शकत नाही आणि चेक करू शकत नाही. त्यासाठी मग कोणत्या पॉइंटला फंक्शनची व्हॅल्यू मॅक्झिमम आहे आणि कोणत्या पॉइंटला फंक्शनची व्हॅल्यू मिनिमम आहे हे चेक करण्यासाठी आपल्याकडे आहे सेकंड डेरिव्हेटिव्ह टेस्ट. Applying second derivative test, we are able to find out such point where the function is maximum and where the function is what, minimum. So let us try to understand this second derivative test. Second derivative test. According to this test, a function is said to be maximum. A function is said to be maximum at x is equal to a. ए या पॉइंटला फंक्शनची व्हॅल्यू मॅक्झिमम आहे. मग आता ते कोणत्या या पॉइंटला फंक्शनची व्हॅल्यू मॅक्झिमम आहे असं कधी म्हणता येईल, जर या दोन कंडिशन सॅटिस्फाय झाल्या पाहिजे. एफ डॅश ऑफ ए इज इक्वल टू 0, म्हणजे त्या पॉइंटला फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह 0 असला पाहिजे आणि सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह हा लेस दॅन 0 म्हणजे निगेटिव्ह असेल. इफ दीज टू कंडिशन्स आर सॅटिस्फाईंग, देन वी कॅन से दॅट फंक्शन इज मॅक्झिमम ॲट दॅट पॉइंट. म्हणजेच आपल्याला जर फंक्शन मॅक्झिमम किंवा मिनिमम आहे हे चेक करायचं असेल तर पहिले तर आपल्याला फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह काढावं लागेल आणि मग सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह. मग असे पॉईंट फाइंड करावे लागतील की जिथे फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह काय 0 आणि त्या पॉईंटला जर एफ डबल डॅश म्हणजे सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह लेस दॅन 0 म्हणजे जर निगेटिव्ह असेल तर फंक्शन हा काय म्हणता येईल, मॅक्झिमम. परत आता बघूया मिनिमम कधी म्हणता येईल. अ फंक्शन एफ ऑफ एक्स इज सेड टू बी मिनिमम ॲट एक्स इज इक्वल्स टू ए. मग फंक्शनला मिनिमम कधी म्हणता येईल, इफ एफ डॅश ऑफ ए इज इक्वल टू 0, म्हणजे फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह 0 असला पाहिजे. मग आपण इथे ऑब्झर्व करू शकतो दोन्ही ठिकाणी ही सेम कंडिशन आहे. फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह कोणत्या पॉइंटला रियल नंबर लाईनवर कोणत्या पॉइंटला 0 आहे हे पहिले फाइंड करायचं आहे. मग सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्हची व्हॅल्यू काढायची त्या पॉइंटला, आणि सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह जर पॉझिटिव्ह आला तर मिनिमम. मग काय डिफरन्स लक्षात येतो आपल्याला इथे लक्षात येतं की मॅक्झिमम कधी, जर फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह 0 आणि सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह निगेटिव्ह लेस दॅन 0. आणि मिनिमम कधी, फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह 0 आणि सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह हा पॉझिटिव्ह ग्रेटर दॅन 0. म्हणजे सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह जर निगेटिव्ह आला तर फंक्शन मॅक्झिमम आणि सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह पॉझिटिव्ह आला तर फंक्शन हा मिनिमम. मग पहिली कंडिशन फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह 0 असावा, ही दोन्ही ठिकाणी सेम कंडिशन आहे. आणि सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह जर निगेटिव्ह तर फंक्शन मॅक्झिमम, अँड इफ सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह इज पॉझिटिव्ह ॲट दॅट टाइम फंक्शन इज मिनिमम. सो रिमेंबर these two conditions. Applying these two simple conditions, we have to solve the example from the exercise. First let us discuss the procedure. मग आता आपल्याला ही सेकंड डेरिव्हेटिव्ह टेस्ट अप्लाय करायची तर काही प्रोसिजर फॉलो करावी लागेल. आत्ताच आपण बघितलं या कंडिशन मध्ये, म्हणजे आपली कंडिशन कोणाशी रिलेटेड आहे, सेकंड डेरिव्हेटिव्ह टेस्ट मधली फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह आणि सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह. म्हणजेच आपली पहिली स्टेप असेल फाइंड द फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह अँड सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह. मग आपण एफ डॅश ऑफ एक्स कोणत्या पॉइंटला 0 येतो ते रूट्स फाइंड करणार. मीन्स वी आर फाइंडिंग सच व्हॅल्यू ऑफ व्हेरिएबल वेअर द व्हॅल्यू ऑफ फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह विल बी इक्वल्स टू 0. मग आपल्याला एफ डॅश ऑफ एक्सची व्हॅल्यू इथे मिळालेली असेल, त्याला सिम्प्लिफाय करून आपण रूट्स फाइंड करणार, म्हणजे अशा व्हेरिएबलच्या व्हॅल्यू फाइंड करणार की जिथे ही कंडिशन सॅटिस्फाय होईल, म्हणजेच एफ डॅश ऑफ एक्स विल बी इक्वल टू 0. मग ही जी व्हॅल्यू आहे ती
आपण जिथे एफ डॅश ऑफ एक्स 0 आहे ती व्हॅल्यू कशात सबस्टिट्यूट करणार, एफ डबल डॅश म्हणजे सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्हमध्ये. मग इथे दोन पॉसिबिलिटी मिळतील, एक तर सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्हची व्हॅल्यू निगेटिव्ह येईल किंवा पॉझिटिव्ह येईल. इन केस जर सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह निगेटिव्ह आला, तर फंक्शन काय म्हणता येईल, मॅक्झिमम ॲट एक्स इज इक्वल टू सी. आणि जर एफ डबल डॅश म्हणजे सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह पॉझिटिव्ह आला म्हणजे ग्रेटर दॅन 0 आला, तर फंक्शन हा काय आहे, मिनिमम ॲट दॅट पॉइंट. सो दिस इज सिम्पल प्रोसिजर to solve the example of maxima and what, minima. When we can say that function is maximum if the value of second order derivative at the point is what, negative, and minimum if the value of second order derivative is what, positive at that point. So let us follow these three steps to solve the example. What is the first step? Find out first order derivative and second order derivative. Then find out the roots of this इक्वेशन. विच इक्वेशन, एफ डॅश म्हणजे फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्हचे रूट्स काढायचे, म्हणजे अशा व्हॅल्यू काढायच्यात एक्सच्या की जिथे फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह काय असेल, 0. पुढची स्टेप, मग ही जी व्हॅल्यू मिळेल, जे रूट्स मिळतील, इथे रूट्स आपण पाहिजे तर ए ने डिनोट करू, कारण आपण ए ने डिनोट केला, इथे ए ने डिनोट करू, इथे पण ए ने डिनोट करू. होप यू आर गेटिंग इट. वी आर डिनोटिंग रूट बाय व्हॉट, ए, बिकॉज हिअर वी हॅव डिनोटेड रूट बाय ए. Now let us try to solve the example from exercise 2.4 applying this second derivative test. Observe the question. We have to find out the maximum and minimum value of the function. मग इथे फंक्शन जनरली एफ ऑफ एक्सने डिनोट होतो, पण पहिल्या एक्झाम्पलमध्ये फंक्शन कशाने डिनोट केल्या गेलाय, वायने. सो ऑब्झर्व व्हॉट इज द फंक्शन, 5x³ प्लस 2x² मायनस 3x. Now we are differentiating this function with respect to x, कारण सेकंड डेरिव्हेटिव्ह टेस्ट अप्लाय करायची म्हटलं की आपल्याला डेरिव्हेटिव्ह, फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह आणि सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह काढणे ही आपली पहिली स्टेप आहे. चला, x³ डेरिव्हेटिव्ह 3x² 3x² इंटू 5 विल बी इक्वल्स टू 15x² प्लस x² डेरिव्हेटिव्ह 2x, 2x इंटू 2 विल बी इक्वल्स टू 4x आणि मायनस 3x डेरिव्हेटिव्ह मायनस 3. In this way we have got first order derivative. So now we are differentiating it with respect to x to find out second order derivative. Now derivative of dy by dx is denoted by d2y upon dx square. Now observe here, what is derivative of x square, will be 2x, 2x into 15 will be equals to 30x, and derivative of 4x will be equals to 4. Derivative of this constant term will be equals to 0. अशा पद्धतीने आपल्याला फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह आणि सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह मिळाली. आता आपल्याला काय फाइंड करायचं आहे, अशा एक्सच्या व्हॅल्यू फाइंड करायच्या आहेत की जिथे फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह म्हणजे हा dy by dx 0 असला पाहिजे. सो ऑब्झर्व द स्टेप. आता आपण अशा व्हॅल्यू, ज्याला आपण काय म्हणले, रूट्स काढायचे. कशाचे रूट्स, जिथे फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह 0 असेल. So now first order derivative means dy by dx. dy by dx is equals to 0. आता dy by dx कधी 0 असेल हो, जर त्याची ही व्हॅल्यू 0 असेल तर, कारण ही dy by dx ची व्हॅल्यू आहे, म्हणजेच 15x² प्लस 4x मायनस 3 हा 0 असेल. चेक करा आपण काय केलंय, या dy by dx ची व्हॅल्यू इथे सबस्टिट्यूट केली. आता इथे ही एक क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. या इक्वेशनला सॉल्व करून आपण एक्सच्या अशा व्हॅल्यू काढू की जिथे dy by dx काय असेल, 0. सो हिअर 15 into -3 will be equal to -45. Now we have to find out factors of -45 such that addition is what, 4. तर मग इथे 9 5 45 आणि यांचा प्रोडक्ट निगेटिव्ह येण्यासाठी मायनस मी 5 ला दिलाय, कारण ॲडिशन किती पाहिजे आपल्याला, प्लस 4x. मग आपण इथे 15x² जशाला तसं ठेवू. या 4x ला 9x मायनस 5x असं स्प्लिट अप करता येईल. -3 इज इक्वल टू 0. कीप इट ॲज इट इज, इजंट इट. सो दॅट इज इफ. नाउ वी आर अगेन सॉल्विंग इट. चला चेक करा, इथे फर्स्ट 2 टर्म्स मधून 3 कॉमन निघतो न्यूमरिकल व्हॅल्यू मधून, आणि व्हेरिएबल x² आणि या x मधून x कॉमन जर घेतला तर इथे 5x प्लस 3, आणि या 2 टर्म्स मधून मायनस जर कॉमन घेतला तर 5x प्लस 3 इज इक्वल्स टू 0. सो दॅट इज इफ
आता परत या दोन टर्म मधून 5x plus 3 5x plus 3 कॉमन घेऊ आपण. सो इफ वी आर टेकिंग 5x plus 3 कॉमन फ्रॉम these two term, here we will get 3x and here we will get -1 is equal to 0. आता इथे जर आपण बघितलं या दोन्ही टर्म्सचा प्रोडक्ट हा 0 आहे. याचा अर्थ एक तर फर्स्ट टर्म 0 असेल म्हणजे 5x plus 3 will be equals to 0 or 3x minus 1 will be equals to 0. So simplifying it, we will get x is equals to, आता इथे चेक करा, हा जो +3 आहे इकडे -3 होईल आणि हा 5 इकडे मल्टिप्लाय इकडे आला तर डिवायडेड होईल. इन दिस वे वी हॅव गॉट फर्स्ट व्हॅल्यू ऑफ x और x is equals to, चला याला सिम्प्लिफाय केला तर हा -1 या साइडला +1, 3 मल्टिप्लाय इकडे आला तर डिवायडेड. इन दिस वे वी हॅव गॉट सेकंड व्हॅल्यू ऑफ x. सो दीज आर द व्हॅल्यूज ऑफ x वेअर दिस फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह विल बी इक्वल्स टू व्हॉट 0. मग आपल्याला एकदा असे x च्या व्हॅल्यू मिळाल्या की मग आपण काय करणार, या व्हॅल्यू पुढची स्टेप काय, या व्हॅल्यू सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह मध्ये सबस्टिट्यूट करणार. ऑलरेडी आपल्याकडे सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्हची व्हॅल्यू मिळालेली आहे आपल्याला, यामध्ये या व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायच्यात. सो फर्स्ट वी आर सबस्टिट्यूटिंग x is equals to -3/5. Let us see here. So therefore d2y upon dx square will be equals to, आता जिथे जिथे x दिसेल तिथे x ची व्हॅल्यू -3/5 आपण सबस्टिट्यूट करतोय. सो 30 into -3/5 plus 4. Now let us simplify it. So 5 1 जा, 5 6 जा, and 6 into -3 is -18. So -18 plus 4. So easily we can observe that this value is negative. ही व्हॅल्यू किती येते हे आपल्याला इम्पॉर्टंट नाही, आपल्याला फक्त आयडेंटिफाय करता आलं पाहिजे की d2y/dx² पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे. याला परत आपण सिम्प्लिफाय करू शकतो, पण एवढ्यावरून आपण सांगू शकतो की d2y/dx² काय निगेटिव्ह. अँड इफ द व्हॅल्यू ऑफ d2y/dx² इज निगेटिव्ह मीन्स ॲट धिस पॉइंट द फंक्शन इज व्हॉट मॅक्झिमम अकॉर्डिंग टू सेकंड डेरिव्हेटिव्ह टेस्ट. आता परत आपल्याकडे दुसरी व्हॅल्यू पण अवेलेबल आहे एक्सची, x इज इक्वल्स टू 1/3. चला ही जर व्हॅल्यू आपण सबस्टिट्यूट केली d2y अपॉन dx² म्हणजे सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह मध्ये, चेक करा हा सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह आहे इथे 30 into x इज व्हॉट 1/3 प्लस 4. इथे तर अजिबात सिम्प्लिफाय करायची गरज नाही, कारण पहिला नंबर पण पॉझिटिव्ह आहे, दुसरा नंबर पण पॉझिटिव्ह आहे आणि दोन पॉझिटिव्ह नंबरची ॲडिशन आपण इझिली सांगू शकतो की पॉझिटिव्ह आहे. आपल्याला एक्झॅक्ट व्हॅल्यू पाहिजे नाही सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्हची, आपल्याला फक्त ओळखायचे की सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह हा पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे. ओके, तर आपल्याला दोन्ही ठिकाणी d2y/dx² च्या व्हॅल्यू मिळाल्यात पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे. तर आता आपण सेकंड डेरिव्हेटिव्ह टेस्ट अप्लाय करू शकतो. सो बाय सेकंड डेरिव्हेटिव्ह टेस्ट वी कॅन से दॅट f of x इज मॅक्झिमम ॲट x इज इक्वल्स टू, चला कुठे मॅक्झिमम मिळाला आपल्याला -3/5 या पॉइंटला. अँड वी कॅन से दॅट f of x इज मिनिमम ॲट, कुठे मिनिमम मिळालं ॲट x इज इक्वल्स टू 1/3. x is equals to 1/3. Our second derivative test says that if the value of second order derivative is less than 0, second order derivative is less than 0, at that time function is maximum, and if the value of second order derivative is positive greater than 0, at that time function is what minimum. मग कोणत्या पॉइंटला फंक्शन मॅक्झिमम आहे आणि कोणत्या पॉइंटला फंक्शन मिनिमम आहे हे माहिती झाल्यावर आता आपला क्वेश्चन आहे फाइंड द मॅक्झिमम अँड मिनिमम व्हॅल्यू. So therefore maximum value of f of x, किंवा इथे f of x कशाने डिनोट केला, y ने, that is y म्हणू आपण इथे, that is y is equals to y at which point function is maximum at -3/5, x is equals to -3/5. So which is equal to, मी इथे f of x ची y ची व्हॅल्यू ऑलरेडी लिहून ठेवलेली आहे. मग ही व्हॅल्यू मॅक्झिमम कधी असेल, जर x ची व्हॅल्यू -3/5 असेल तर. एक लक्षात घ्या, रिअल नंबर लाईनवर इन्फायनाईट नंबर्स आहेत, कोणत्या नंबरला फंक्शन मॅक्झिमम आहे हे आपण कशाने आयडेंटिफाय केलंय, सेकंड डेरिव्हेटिव्ह टेस्टने. आणि काय लक्षात आलं, फंक्शनची मॅक्झिमम व्हॅल्यू कोणत्या पॉइंटला आहे, -3/5. चला मग आता आपण ती मॅक्झिमम व्हॅल्यू किती येते हे फाइंड करू. सो 5 keep it as it is.
नाव आय एम रिप्लेसिंग दिस एक्स बाय व्हॉट -3/5, तर इथे मिळेल -3/5 चा क्यूब प्लस पुढची टर्म आहे 2x², परत एक्सची व्हॅल्यू आपण -3/5 सबस्टिट्यूट करतोय, स्क्वेअर जशाला तसा, -3 इंटू अगेन आय एम रिप्लेसिंग एक्स बाय व्हॉट -3/5. So which is equals to 5, keep it as it is. Now here what is cube of -3/5? Cube of -3 in the numerator will be -27, and in the denominator cube of 5 will be equals to 125. Cube of 5 will be equals to 125. इथे चेक करा, +2 जशाला तसा ठेवू, -3/5 चा स्क्वेअर काय मिळेल आपल्याला 9/25. इथे -3 इंटू -3 विल बी +9 आणि डिनॉमिनेटर मध्ये मिळेल 5. इथे परत चेक करा, इथे हे दोन्ही टर्म 5 ने डिव्हिजिबल आहे, 5 1 चा 5 25 चा. आता सगळ्या टर्मचे डिनॉमिनेटर जर ऑब्झर्व केले आपण, तर इथे डिनॉमिनेटरमध्ये 25, इथे 25 आणि इथे 5 आहे. डिनॉमिनेटर सारखे करायचे म्हणजे एलसीएम एवढे करायचे, तर या 3 नंबरचा एलसीएम 25 आहे, आपल्याला इझी लक्षात येतोय. सो 25 इज द डिनॉमिनेटर, एलसीएम ऑफ डिनॉमिनेटर. इथे न्यूमरेटरमध्ये 1 इंटू -27 इज -27 ऑफ द सेकंड टर्म इज 2 इंटू 9, 2 इंटू 9 विल बी इक्वल्स टू 18, अँड हिअर in the denominator 5 is there, आपल्याला 25 पाहिजे, तर डिनॉमिनेटरला 5 ने मल्टिप्लाय करणार, म्हणून न्यूमरेटरला पण 5 ने मल्टिप्लाय करावं लागेल, तर 9 इंटू 5 विल बी इक्वल्स टू 45. सो विच इज इक्वल्स टू, आता डिनॉमिनेटरमध्ये 25 आपण जशाला तसं ठेवू, न्यूमरेटरमध्ये काय मिळेल ते चेक करा. 45 -27 will be 18, and 18 plus 18 will be equals to 36. So 36 upon 25, nothing is there to simplify, so we can say that this is the maximum value of the function. इथे फंक्शन कशाने डिनोट केला गेला आहे, y ने. एकच एक्झाम्पल असं दिलेलं आहे की जिथे फंक्शन y ने डिनोट केलं आहे, बाकी सगळ्या ठिकाणी फंक्शन f(x) ने डिनोट केलं आहे. चला, फंक्शनची व्हॅल्यू मॅक्झिमम किती आहे, मॅक्झिमम व्हॅल्यू 36 upon 25. परत आपला प्रश्न आहे की मिनिमम व्हॅल्यू पण फाइंड करा. मिनिमम व्हॅल्यू कधी आहे, जर x ची व्हॅल्यू 1/3 असेल तर. सो नाउ लेट अस ट्राय टू फाइंड आउट मिनिमम व्हॅल्यू of this function, and minimum value of f of x, you can say that f of x, but here f of x is denoted by y, म्हणून आपण that is y म्हणू, is equals to value of y at x is equals to 1/3. ऑलरेडी आपण प्रूफ केलं की फंक्शन इज मिनिमम at x is equals to 1/3. तर फंक्शनची व्हॅल्यू इथे लिहून ठेवलेली आहे, फक्त आपल्याला y ची व्हॅल्यू x ची व्हॅल्यू 1/3 सबस्टिट्यूट करायची आहे. तर पहिली टर्म मिळेल 5 इंटू क्यूब ऑफ 1/3 प्लस 2 इंटू स्क्वेअर ऑफ 1/3. फक्त आपण सिम्पली x ची व्हॅल्यू काय सबस्टिट्यूट करतोय, 1/3. जस्ट रिप्लेस x बाय 1/3. सो विच इज इक्वल टू, इथे 1 चा क्यूब, चला न्यूमरेटरमध्ये या 1 चा क्यूब किती मिळेल, 1 चा क्यूब 1 इंटू 5 विल बी इक्वल्स टू 5, आणि डिनॉमिनेटरमध्ये 3 चा क्यूब मिळेल 27. हिअर स्क्वेअर ऑफ 1 इज 1, 1 इंटू 2 विल बी इक्वल्स टू 2, आणि डिनॉमिनेटरमध्ये 3 चा स्क्वेअर 9, आणि इथे 3 काय होतील, कॅन्सल, उरेल काय, -1. सो विच इज इक्वल टू, इझिली वी कॅन ऑब्झर्व दॅट डिनॉमिनेटर, एलसीएम ऑफ डिनॉमिनेटर इज व्हॉट, 27 हिअर, 27 आणि 9चे एलसीएम किती आहे, 27. मग आपण सगळ्या ठिकाणी 27 आणण्याचा प्रयत्न करू. इथे डिनॉमिनेटरमध्ये ऑलरेडी 27 आहे, तर 5 मिळेल. इथे डिनॉमिनेटरमध्ये 27 आणायचं तर 3 ने मल्टिप्लाय करणार, तर वर पण 3 ने मल्टिप्लाय केलं तर 3 2 जा 6. इथे 27 ने मल्टिप्लाय करावं लागेल, डिनॉमिनेटरमध्ये काही नाही म्हणजे 1 आहे, तर इथे 27 ने मल्टिप्लाय केलं तर न्यूमरेटरमध्ये पण 27 ने मल्टिप्लाय करावं लागेल, तर न्यूमरेटरमध्ये मिळेल -27. नाउ 5 प्लस 6 विल बी 11, 11 minus 27 will be equal to -16 upon 27. In this way, we have got minimum value of this function. Same method we are applying to solve all the example from this question. Now see the example number 2. In this case, this is the given function. F of x is equals to 2x cube minus 21x square plus 36x minus 20. आणि आपल्याला काय चेक आपल्याला काय फाइंड करायचं, मॅक्झिमम अँड मिनिमम व्हॅल्यू. ऑलरेडी आपण फर्स्ट एक्झाम्पल सॉल्व केलं, तीच मेथड, एक्झॅक्ट तीच मेथड आपल्याला इथे वापरायची आहे. तर आपली फर्स्ट स्टेप आहे की फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह आणि सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह काढायचा. चला याला डिफरन्शिएट करून फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह काढू. एक्स क्यूबचा डेरिव्हेटिव्ह 3x स्क्वेअर.
3 into 2 will be equal to 6, 6x square. X square चा डेरिव्हेटिव्ह 2x, 2x into minus 21 will be minus 42x. 36x चा डेरिव्हेटिव्ह येईल 36, minus 20, it is a constant term, so its derivative is 0. Again we are differentiate it with respect to x because we will require second order derivative also to apply what? Second derivative test. आपल्याला फंक्शन मॅक्झिमम मिनिमम कोणत्या टेस्टने सॉल्व करतो आपण? सेकंड डेरिव्हेटिव्ह टेस्ट. एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह येईल 2x, 2x into 6 will be equals to 12x, minus 42x चा डेरिव्हेटिव्ह येईल minus 42 and derivative of this constant term will be equals to 0. Okay, so once the value of first order derivative and second order derivative is known to us, now we are finding such value of x where f dash of x will be equals to 0. आता अशा x च्या किमती काढायची की जिथे first order derivative काय असला पाहिजे? 0. So first order derivative is 0 if its value is equal to 0. काय याची व्हॅल्यू? 6x square minus 42x plus 36 will be equals to 0. That is if 6 ने डिवाइड करा, x square minus 7x plus 6 will be equals to 0. Just simply we are dividing both side by what? 6. 6 ने काय केलं? डिवाइड केलं. प्रत्येक टर्मला 6 ने डिवाइड केलं. That is if. आता हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. इथे जर बघितलं तर या x स्क्वेअरला आपण x into x लिहू शकतो आणि 6 चे असे फॅक्टर पाडायचे की त्यांची ॲडिशन -7 असली पाहिजे. तर याचे फॅक्टर मिळतील -6 into -1 will be equal to +6 and their addition is also what? -7. म्हणजेच इथे एक फॅक्टर मिळाला x - 6 आणि दुसरा फॅक्टर मिळाला x - 1 is equal to 0. इथे ऑब्झर्व करा या दोन फॅक्टरचा प्रोडक्ट 0 आहे. याचा अर्थ एक तर फर्स्ट फॅक्टर हा 0 असला पाहिजे किंवा मग सेकंड फॅक्टर हा 0 असला पाहिजे. सो दिस इम्प्लाइज दॅट x इज इक्वल टू, आता हा -6 इकडे +6 होईल, आपल्याला पहिली x ची व्हॅल्यू मिळेल आणि हा -1 या साईडला +1 होईल युजिंग रूल्स ऑफ ट्रान्सफॉर्मेशन. अशा पद्धतीने आपल्याला अशा x च्या व्हॅल्यू मिळाल्या जिथे आपला फंक्शन काय आहे? 0 आहे. कोणता फंक्शन? सॉरी नॉट फंक्शन, फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह काय आहे? 0. फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह 0 इफ x इज इक्वल टू 6 अँड x इज इक्वल टू 1. मग आपली पहिली कंडिशन हीच होती की आपल्याला फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह कुठे 0 येतो ते फाइंड करायचं. मग जी काही x ची व्हॅल्यू मिळाली ती सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह मध्ये सबस्टिट्यूट करायची. चेक करा, ही आपली आहे सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्हची व्हॅल्यू. ओके, यामध्ये सबस्टिट्यूट करू. x ची व्हॅल्यू आपण सबस्टिट्यूट करतोय 6. एफ डबल डॅश मध्ये x ची व्हॅल्यू 6 सबस्टिट्यूट केली तर इथे मिळेल 12 into 6. 12 into 6 minus 42. आता याला सिम्प्लिफाय करू शकतात किंवा तुम्हाला फक्त साइन ओळखायचं आहे की पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह. 12 into 6 is 72. 72 minus 42 is 30. तर इथे आपल्याला दिसते की एफ डबल डॅश काय आला? पॉझिटिव्ह आला. आता परत आपण काय करू? x ची व्हॅल्यू दुसरी व्हॅल्यू 1 सबस्टिट्यूट करू. x ची व्हॅल्यू 1 कुठे सबस्टिट्यूट करणार? सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह मध्ये. म्हणजेच कशाची व्हॅल्यू मिळेल? एफ डबल डॅश ऑफ 1. चला चेक करा, इथे काय मिळेल? 12 into 1 minus 42. इथे पण आपण बघू शकतो 12 minus 42 is -30 म्हणजे ही व्हॅल्यू निगेटिव्ह आली. जर सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह पॉझिटिव्ह आला, सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह काय आला? पॉझिटिव्ह, आणि तर आपण फंक्शन काय म्हणणार? मॅक्झिमम ॲट दिस पॉइंट. अँड इफ द सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह इज निगेटिव्ह मीन्स लेस दॅन 0, ॲट दॅट टाइम फंक्शन इज मॅक्झिमम. जर फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह पॉझिटिव्ह असेल तर फंक्शन मिनिमम असतो आणि निगेटिव्ह असेल तर फंक्शन मॅक्झिमम असतो. हे कोण म्हणतं असं? सेकंड डेरिव्हेटिव्ह टेस्ट. सो देअरफॉर बाय सेकंड डेरिव्हेटिव्ह टेस्ट what we will get here? f of x is maximum at x is equals to 1 and f of x is minimum at x is equal to 6. 6 या पॉइंटला सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह पॉझिटिव्ह होता म्हणून तिथे फंक्शन काय आला? मिनिमम. आणि 1 या पॉइंटला
सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह निगेटिव्ह होता, म्हणून तिथे फंक्शन काय आलं, मॅक्झिमम. दिस इज सिंपल सेकंड डेरिव्हेटिव्ह टेस्ट. वी हॅव गॉट सच पॉइंट ऑन अ रियल नंबर लाइन वेअर द फंक्शन इज मॅक्झिमम अँड मिनिमम. नाउ युझिंग दिस वी आर एबल टू फाइंड आउट मॅक्झिमम अँड मिनिमम व्हॅल्यू ऑफ द फंक्शन. So therefore we can say that maximum value of f of x will be equals to f of किती आहे हो, मॅक्झिमम व्हॅल्यू कधी मिळते, जर x ची व्हॅल्यू 1 असेल तर. x ची व्हॅल्यू 1 सबस्टिट्यूट केली. चला f of x मी ऑलरेडी इकडे लिहून ठेवला आहे, तुम्हाला फक्त x ची व्हॅल्यू 1 सबस्टिट्यूट करायची आहे. प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे x दिसतो तिथे तिथे x ची व्हॅल्यू 1 सबस्टिट्यूट केली तर इथे मिळेल 2 इंटू क्यूब ऑफ 1 minus 21 into square of 1 plus 36 into 1 minus 20. So which is equal to cube of 1 is 1, 1 into 2 is 2, square of 1 is 1, 1 into minus 21 is minus 21, इथे मिळेल plus 36, इथे मिळेल minus 20. पहिले पॉझिटिव्ह टर्म कलेक्ट करून घेऊ. 2 plus 36 is 38 आणि इथे minus 21 minus 20 is minus 41. So here we can observe that we will get minus 3 as our maximum value of f of x. And minimum value of f of x is equals to. आता फंक्शन मिनिमम कधी आहे, ऑलरेडी आपण प्रूफ केले की फंक्शन इज मिनिमम ॲट x इज इक्वल टू 6. म्हणजेच इथे x ची व्हॅल्यू 6 सबस्टिट्यूट करणार. जिथे जिथे x दिसतोय तिथे x ची व्हॅल्यू जर 6 सबस्टिट्यूट केली तर 2 इंटू क्यूब ऑफ 6 मायनस 21 इंटू स्क्वेअर ऑफ 6 प्लस 36 इंटू 6 minus 20. Isn't it? Here easily we can observe that from first three term we are able to take x square आणि हा 36 पण कोण आहे, x square, सॉरी 6 square. तर इथून 6 square, इथून 6 square आणि इथून 6 square. पहिल्या 3 टर्म मधून आपण 6 square कॉमन जर घेतला तर इथे उरेल 6 into 2 is 12. इथे 6 square कॉमन घेतला तर इथे उरेल minus 21. इथून 36 म्हणजे 6 square कॉमन घेतला तर रिमेनिंग टर्म आहे 6. And keep this minus 20 as it is. So which is equal to square of 6 is 36. And let us see what we'll get here. 12 plus 6 will be equals to 18. 18 minus 21 will be minus 3. Minus 20, keep it as it is. Minus 108. 36 into 3. Minus 20, keep it as it is, which is equal to minus 128. So minus 128 is nothing but minimum value of f of x. In this way we have got maximum and minimum value of f of x. Now observe the example number 3rd. Again here f of x is given to us. आपली पहिली स्टेप आहे की या f of x चा फर्स्ट ऑर्डर आणि सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह फाइंड करायचा आहे. x क्यूब चा डेरिव्हेटिव्ह मिळेल आपल्याला 3x स्क्वेअर. इथे x स्क्वेअर चा डेरिव्हेटिव्ह 2x into minus 9 is minus 18x आणि 24x चा डेरिव्हेटिव्ह मिळेल 24. Again we are differentiating it because to apply second derivative test we will require second order derivative. So again differentiate it, we will get second order derivative म्हणजेच f double dash of x. x square चा डेरिव्हेटिव्ह 2x into 3 will be equal to 6x आणि या सेकंड टर्मचा डेरिव्हेटिव्ह मिळेल minus 18. ओके, आता आपल्याला काय करायचंय की अशा x च्या व्हॅल्यू फाइंड करायच्या आहेत की जिथे f डॅश म्हणजे फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह हा 0 असला पाहिजे. f dash of x is 0 if its value is 0. काय त्याची व्हॅल्यू चेक करा इथे 3x square minus 18x plus 24 is equal to 0. आता हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे, याला सिम्प्लिफाय करण्याआधी पहिले सिम्प्लिफाय करतेवेळेस आपण इथे ऑब्झर्व करू शकतो की प्रत्येक टर्म ही 3 ने डिव्हिजिबल आहे. दोन्ही साईडला 3 ने डिवाइड केलं तर x स्क्वेअर minus 6x plus 8 is equal to 0 मिळेल. So that is if again here we are trying to find out roots of this quadratic equation using factorization method. तर या x square ला आपण x into x लिहू शकतो आणि 8 चे असे फॅक्टर पाहिजे आपल्याला की त्यांची ॲडिशन किती आली पाहिजे -6. सो 8 चे फॅक्टर 2 into 4 निगेटिव्ह -6 ॲडिशन येण्यासाठी दोघांनाही मायनस करू म्हणजे एक फॅक्टर मिळाला x-4 आणि दुसरा फॅक्टर मिळाला x-2. सो दिस इम्प्लाइज दॅट आता या दोघांचं मल्टिप्लिकेशन 0 आहे म्हणजे एक तर फर्स्ट टर्म 0 असेल किंवा सेकंड टर्म 0 असेल. सो दिस इम्प्लाइज दॅट x इज इक्वल्स टू 4 और
x इज इक्वल्स टू -2 इकडे आला तर काय होईल +2. इन दिस वे वी हॅव गॉट 2 व्हॅल्यूज ऑफ x. आता आपली मेथड काय सांगते की आपल्याला या एक्सच्या व्हॅल्यूसाठी एफ डबल डॅश हा पॉझिटिव्ह येतो का निगेटिव्ह येतो तो चेक करायचा आहे. पहिले आपण एक्सची व्हॅल्यू 4 कन्सिडर करू. व्हेन x इज इक्वल्स टू 4 एफ डबल डॅश ऑफ 4 विल बी इक्वल्स टू, चला इथे काय मिळेल 6 into 4 minus 18 means 24 minus 18 will be equal to 6. So we can observe that here function f double dash is what positive. आता दुसरी व्हॅल्यू सबस्टिट्यूट करू x is equals to 2. जर x ची व्हॅल्यू 2 सबस्टिट्यूट केली तर f डबल डॅश ऑफ 2 ची किंमत काय ते चेक करा. चला इथे x ची व्हॅल्यू 2 टाकली तर 6 into 2 12. 12 minus 18 will be equal to -6 means value is negative means less than 0. आणि आपल्याला एफ डबल डॅशच्या व्हॅल्यूवरूनच कन्क्ल्युजन म्हणजे आपला फंक्शन मॅक्झिमम आहे का मिनिमम आहे हे सांगता येतं. जर एफ डबल डॅश पॉझिटिव्ह आला तर फंक्शन मॅक्झिमम, एफ डबल डॅश निगेटिव्ह आला तर फंक्शन काय असतो मिनिमम ॲट दॅट पॉइंट. सो हिअर वी कॅन से दॅट बाय सेकंड डेरिव्हेटिव्ह टेस्ट काय मिळेल आपल्याला एफ ऑफ एक्स इज मॅक्झिमम ॲट x इज इक्वल्स टू, इथे निगेटिव्ह आली व्हॅल्यू म्हणजेच फंक्शन मॅक्झिमम कुठे आहे ॲट x इज इक्वल्स टू 2 अँड एफ ऑफ एक्स इज मिनिमम ॲट x इज इक्वल्स टू 4. मग फंक्शन कोणत्या पॉईंटला मॅक्झिमम आहे आणि कोणत्या पॉईंटला मिनिमम आहे हे जर माहिती झालं तर आपण मॅक्झिमम आणि मिनिमम व्हॅल्यू फाइंड करू शकतो. सो देअरफॉर वी कॅन से दॅट मॅक्झिमम व्हॅल्यू ऑफ एफ ऑफ एक्सिस इज एफ ऑफ कधी मॅक्झिमम आहे जर x ची व्हॅल्यू 2 असेल तर म्हणजेच एफ ऑफ 2 ला मॅक्झिमम आहे. सो विच इज इक्वल्स टू, चला x ची व्हॅल्यू 2 सबस्टिट्यूट करू. इथे फंक्शन दिसतोच आहे तुम्हाला, जिथे जिथे x दिसेल तिथे x ची व्हॅल्यू 2 सबस्टिट्यूट केली तर पहिली टर्म होईल 2 क्यूब मायनस 9 इंटू स्क्वेअर ऑफ 2 प्लस 24 इंटू 2. सो लेट अस सिम्प्लिफाय इट. सो क्यूब ऑफ 2 विल बी 8, square of 2 is 4, 4 9s are 36 आणि इथे 24 into 2, 24 into 2 will be equals to 48. So which is equals to 8, keep it as it is. 48 minus 36 will be equals to 12 and 12 plus 8 will be equals to 20. So here we can say that maximum value of f of x is 20. Now we are trying to find out minimum value and minimum value of f of x will be equals to. आता मिनिमम व्हॅल्यू कुठे आहे आपण ऑलरेडी प्रूफ केलं की मिनिमम व्हॅल्यू ही ॲट x इज इक्वल्स टू 4 आहे म्हणजेच एफ ऑफ 4 ही काय झाली मिनिमम व्हॅल्यू. चला मग फंक्शनमध्ये x ची व्हॅल्यू 4 टाकूत. इथे बघा आपण x ची व्हॅल्यू 2 टाकली होती, इथे 2 च्या ऐवजी 4 घेणार म्हणजेच काय मिळेल आपल्याला इथे क्यूब ऑफ 4 मायनस 9 इंटू स्क्वेअर ऑफ 4 प्लस 24 into 4. So what is cube of 4 will be 64 minus square of 4 is 16, 16 9s are 144 and here we will get 24 4s are 96. So which is equal to, now take this addition 64 plus 96 will be equal to 160 minus 144. So will be equals to, आता इथे आपण इझिली सांगू शकतो की हा डिफरन्स कितीचा आहे 16 चा. So we can say that 16 is the minimum value of this function. Now observe the example number 4th. In this case given function is x square plus 16 upon x square. Let us differentiate this function with respect to x. A derivative of x square will be equals to 2x plus 16 is a constant term. इथे हा 16 कॉन्स्टंट टर्म एका साईडला घेऊ, बाकीचा फंक्शन 1 अपॉन एक्स स्क्वेअर म्हणजे 1 अपॉन एफ ऑफ एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ 1 अपॉन एफ ऑफ एक्स इज मायनस 1 अपॉन स्क्वेअर ऑफ एफ ऑफ एक्स म्हणजे एक्स स्क्वेअरचा स्क्वेअर म्हणजे एक्स रेज टू पॉवर 4 इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स स्क्वेअर दॅट विल बी इक्वल टू 2x. So which is equal to, so now let us simplify it. Keep this first term as it is, 2x as it is plus 16 into minus 2 will be equals to minus 32. 16 2s are 32. इथे हा x आणि या x raised to power 4 मधला एक x जर कॅन्सल झाला तर मिळेल x cube. In this way we have got the value of f dash of x. Now we are again differentiating it with respect to x. So therefore
f double dash of x will be equals to its second order derivative. What is derivative of 2x will be equals to 2. Minus 32 is a constant term. Keep it as it is. Minus 32 is a constant term. What is derivative of 1 upon x cube? Its derivative is minus 1 upon x cube चा square म्हणजे x raised to power 6 into derivative of x cube, that is 3x square. 3x square. So which is equals to, हा 2 जशाला तसा ठेवू, इथे मायनस इंटू मायनस प्लस होईल आणि 32 3 जा 96 येईल. 32 3 जा 96 आणि इथे x स्क्वेअर आणि डिनॉमिनेटर मध्ये x स्क्वेअर जर कॅन्सल झाला तर इथे मिळेल x रेस्ड टू पॉवर 4. इन दिस वे वी हॅव गॉट सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह ऑल्सो. आता पुढची स्टेप काय आहे, आपल्याला अशा एफ ऑफ एक्सच्या व्हॅल्यू काढायची की तिथे फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह 0 असला पाहिजे. तर फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह म्हणजेच कोण, त्याची किंमत काय, त्याची किंमत इथे फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्हची 2x मायनस 32 अपॉन एक्स क्यूब हा 0 असला पाहिजे. मग इथे आपल्याला एक अल्जेब्रिक इक्वेशन मिळालं. या इक्वेशनला सॉल्व करून एक्सची व्हॅल्यू काढू. म्हणजेच या व्हॅल्यूसाठी एफ डॅश ऑफ एक्स 0 असेल. आता इथे ऑब्झर्व करा, डिनॉमिनेटरमध्ये एक्स क्यूब आहे. दोन्ही साईडला एक्स क्यूबने मल्टिप्लाय केला तर इथे मिळेल 2x रेस्ड टू पॉवर 4. सेकंड टर्मला एक्स क्यूबने मल्टिप्लाय केलं तर एक्स क्यूब कॅन्सल होईल, उरेल 32 आणि इकडे 0 ला एक्स क्यूबने मल्टिप्लाय केलं तर मिळेल 0. सो दॅट इज इफ 2x रेस्ड टू पॉवर 4 विल बी इक्वल्स टू, हा मायनस 32 इकडे होईल प्लस 32. So this implies that x raised to power 4 will be equals to, दोन्ही साइडला 2 ने डिवाइड केला तर इकडे 32 upon 2 will be equal to 16. If we are taking fourth root on both side, so x is equal to plus or minus 2. कारण इथे प्लस 2 चा पण फोर्थ पॉवर 16 आहे आणि मायनस 2 चा पण फोर्थ पॉवर किती आहे 16. म्हणजेच x is equals to प्लस और मायनस 2 या एक्सप्रेशनला किंवा या इक्वेशनला काय करता, सॅटिस्फाय. अशा पद्धतीने आपल्याला एक्सच्या व्हॅल्यू मिळाल्या. आता आपण पुढची स्टेप काय आहे की पहिले एक्सची व्हॅल्यू 2 ही एफ डबल डॅश मध्ये टाकू. म्हणजेच एफ डबल डॅश ऑफ 2 ची व्हॅल्यू पॉझिटिव्ह येते का निगेटिव्ह येते ते चेक करू. चेक करा, हीच आहे आपली एफ डबल डॅश. एफ डबल डॅश इज व्हॉट, 2 प्लस 96. 2 प्लस 96 अपॉन एक्स रेस टू पॉवर 4 म्हणजे 2 रेस टू पॉवर 4. एक्सची व्हॅल्यू किती आहे 2. इथे आपण इझिली ऑब्झर्व करू शकतो की पहिला नंबर पण पॉझिटिव्ह आहे, दुसरा नंबर पण पॉझिटिव्ह आहे, तर दोन पॉझिटिव्ह नंबरची ॲडिशन काय येईल, पॉझिटिव्ह. आपल्याला फक्त एफ डबल डॅशचा साईन पाहिजे की तो पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे. सो हिअर एफ डबल डॅश इज व्हॉट, पॉझिटिव्ह. अँड व्हेन एक्स इज equal to minus 2, at that time let us see what value of second order derivative we are getting here. So 2 keep it as it is, plus 96 also as it is. 96 divided by x raised to power 4, but x we are replacing by minus 2. minus 2 raised to power 4. x ची किंमत आपण minus 2 टाकतोय. So which is equal to 2 plus 96 upon, आता इथे मायनस 2 चा पॉवर इव्हन आहे. इव्हन आहे तर याची व्हॅल्यू 2 रेस टू पॉवर 4च येणार, कारण इव्हन पॉवर असेल तर निगेटिव्ह टर्म काय होते, पॉझिटिव्ह. इथे पण आपण फायनली रिझल्ट ऑब्झर्व केला तर पहिला पण नंबर पॉझिटिव्ह आहे, दुसरा पण नंबर पॉझिटिव्ह आहे, तर दोन पॉझिटिव्ह नंबरची ॲडिशन काय येणार आहे, पॉझिटिव्ह. म्हणजे दोन्ही ठिकाणी जर एक्सची व्हॅल्यू 2 जरी घेतली किंवा मायनस 2 जरी घेतली तरी एफ डबल डॅशची किंमत ग्रेटर दॅन 0 म्हणजे पॉझिटिव्ह मिळाली. आणि एफ डबल डॅश पॉझिटिव्ह मिळाला तर आपण फंक्शन हा काय आहे म्हणू शकतो, मिनिमम. सो देअरफॉर बाय सेकंड डेरिव्हेटिव्ह टेस्ट एफ ऑफ एक्स इज मिनिमम at x is equals to both plus 2 also and minus 2 also. So find out the minimum value. इथे maximum value x ची व्हॅल्यू म्हणजे x फंक्शन हा मॅक्झिमम कुठे आहे हे मिळालं नाही. याचा अर्थ काय झाला की फंक्शन कोणत्या पॉइंटला मॅक्झिमम आहे हे इथे आपण आयडेंटिफाय नाही करू शकत, कारण x ची व्हॅल्यू जशी जशी आपण इन्क्रीज करत जाऊ तशी तशी होऊ शकतं एफ ऑफ एक्सची व्हॅल्यू इन्क्रीज मॅक्झिमम होत जात असेल. म्हणून इथे आपल्याला मॅक्झिमम व्हॅल्यू कुठे आहे हे सांगता नाही आलं. म्हणून फक्त इथे काय झालं की मिनिमम व्हॅल्यू कुठे आहेत हे आपण आयडेंटिफाय करू शकलो. मीन्स इन दिस केस वी कॅन से दॅट एफ ऑफ एक्स इज मॅक्झिमम ॲट अ पॉइंट at such point which is what, undefined, आपण डिफाइन करू शकत नाही.
Therefore, minimum value of f of x is what? F of 2 also and f of minus 2 also. आता आपला दिलेला फंक्शन, चला चेक करा, इथे फंक्शन काय होता आपला? एक्स स्क्वेअर प्लस 16 अपॉन एक्स स्क्वेअर. या फंक्शन मध्ये x ची पहिले व्हॅल्यू आपण 2 टाकतोय. 2 स्क्वेअर प्लस 16 अपॉन 2. So which is equal to 2 square. So 4 plus 16 upon 4. So which is equal to 4 plus 4 will be equals to 8. आणि x ची व्हॅल्यू मायनस 2 जर टाकली तर इथे मिळेल मायनस 2 चा स्क्वेअर प्लस 16 अपॉन मायनस 2 चा स्क्वेअर विच इज इक्वल टू 4 plus 16 upon 4. So which is equal to 4 plus 16 upon 4 will be equals to 4, which is equal to 8. In this way, we have got the minimum value of f of x, which is equals to what? 8. Now see the example number 5th. In this case, given function is y is equal to x log x. So first we are differentiating this function with respect to x. So dy upon dx is equals to. So here apply product rule. According to product rule, ki first term x as it is into derivative of second term. Derivative of second term means derivative of log x plus second term as it is means log x as it is into derivative of first term. First term म्हणजेच x which is equal to, चला याला simplify करू. log x चा derivative आहे 1 by x plus हा log x जशाला तसा x चा derivative आहे 1. इथे जर याला सिम्प्लिफाय केलं तर काय मिळेल चेक करा. x and x will get cancelled. So here 1 plus आणि इथे log x into 1 will be equals to log x. In this way we have got the value of first order derivative means dy by dx is equals to 1 plus log x. Now again differentiate it with respect to x. So derivative of dy by dx is d2y upon dx square will be equals to. Keep this. Now see the example number 5th. In this case, given function is f of x is equal to x log x. So we are differentiating it with respect to x. So its derivative f dash of x is equal to. On this side, product of two function is there. So we are applying product rule. According to product rule, ki first term as it is into derivative of second term. Derivative of second term is derivative of log x plus second term as it is into derivative of first term. First term is what here? X. So which is equal to x as it is. What is derivative of log x? Derivative of log x will be equal to 1 by x plus here log x, keep it as it is. What is derivative of x? Derivative of x will be equals to 1. चला परत ऑब्झर्व करा, इथे x x कॅन्सल जर झाले तर काय मिळेल 1 plus log x into 1 will be equals to log x. So f dash of x means first order derivative is known to us. Again we are differentiating it with respect to x to find out second order derivative, कारण आपल्याला second derivative test apply करण्यासाठी second order derivative ची पण गरज आहे. चला 1 चा derivative तो 0 येईल आणि log x चा derivative 1 by x. So which is equal to 1 by x will be the value of second order derivative. Now we are finding such value of x where f dash of x will be equal to 0. चला f dash of x 0 कधी असेल जर त्याची किंमत किती आहे, त्याची किंमत 1 plus log x 0 असेल तर 1 plus log x will be equals to 0. चला या इक्वेशनला सॉल्व करून आता आपण x ची किंमत काढू. तर log x is equals to हा +1 या साईडला होईल -1. So that is if हा log x जशाला तसा ठेवू आपण, हा मायनस पण ॲज इट इज 1 इज नथिंग बट व्हॅल्यू ऑफ लॉग ई. वी नो दॅट लॉग ई इज इक्वल्स टू 1. आता इथे कोइफिशियंटमध्ये काही नाही म्हणजे कोण आहे, मायनस म्हणजे -1. अकॉर्डिंग टू लॉज ऑफ लॉगॅरिथम दिस -1 कॅन बी टेकन ॲज पॉवर बिकॉज कोइफिशियंट कॅन बी टेकन ॲज अन पॉवर अकॉर्डिंग टू लॉज ऑफ लॉगॅरिथम. सो दिस इम्प्लाइज दॅट एक्स इज इक्वल्स टू x ची व्हॅल्यू e रेस टू पॉवर -1 होईल जर दोन्ही साईडला लॉग इलिमिनेट केले तर. x इज इक्वल्स टू आता e रेस टू पॉवर -1 ला आपण 1 अपॉन e पण लिहू शकतो. हा जर e ही टर्म याचा पॉवर निगेटिव्ह आहे, डिनॉमिनेटर मध्ये घेतला तर e चा पॉवर काय होईल +1 लिहायची गरज नाही. अशा पद्धतीने आपल्याला x ची व्हॅल्यू मिळाली. आता आपण ही x ची व्हॅल्यू f double dash मध्ये substitute करू. So x is equals to, when x is equals to 1 by e, at that time let us see what value of f double dash we are getting. So f double dash of
1 बाय ई विल बी इक्वल्स टू, मग इकडे जर बघितलं आपण 1 बाय एक्स ही एफ डबल डॅशची व्हॅल्यू आहे 1 बाय एक्स, पण आपण एक्सची व्हॅल्यू 1 बाय ई सबस्टिट्यूट करतोय. हा ई न्यूमरेटरमध्ये शिफ्ट होईल कारण 1 बाय ई डिवायडेड आहे, मल्टिप्लाय केलं तर ई बाय 1 म्हणजेच न्यूमरेटरमध्ये ई येईल. Here the value of f double dash is e. E is nothing but one irrational number whose value is approximately equals to 2.7 something. म्हणजेच आता हा नंबर ई ची व्हॅल्यू पॉझिटिव्ह आहे, म्हणजेच आपण काय म्हणू शकतो एफ डबल डॅश ॲट एक्स इज इक्वल टू 1 बाय ई इज पॉझिटिव्ह. आणि एफ डबल डॅशची व्हॅल्यू पॉझिटिव्ह आली तर आपल्या कन्क्ल्युजन काय आहे, सेकंड डेरिव्हेटिव्ह टेस्टने फंक्शन हा मिनिमम असेल. सो बाय सेकंड डेरिव्हेटिव्ह टेस्ट काय कन्क्ल्युजन असेल आपलं, एफ ऑफ एक्स इज मिनिमम ॲट एक्स इज इक्वल्स टू 1 बाय ई. In this way, we have proved that function is minimum at x is equals to 1 by e. So therefore, minimum value of f of x will be equals to f of 1 by e, which is equals to, आता f of x कोण आहे, x log x. चला x ची व्हॅल्यू 1 by e into log of 1 by e. So which is equal to, याला सिम्प्लिफाय करू 1 by e जशाला तसा लॉग ऑफ, इथे ई जर न्यूमरेटर मध्ये शिफ्ट केला तर पॉवर काय होईल -1, कारण डिनॉमिनेटर मध्ये या ईचा पॉवर 1 आहे, वर शिफ्ट केलं तर -1 होईल. अकॉर्डिंग टू लॉज ऑफ लॉगॅरिथम दिस पॉवर -1 कॅन बी टेकन ॲज कोइफिशियंट. -1 जर इथे घेतला तर -1 इंटू 1 बाय इज -1 बाय, इथे रिमेनिंग टर्म असेल लॉग ई. सो विच इज इक्वल्स टू, पण आपल्याला माहिती आहे लॉग ई ची व्हॅल्यू किती आहे 1. So 1 into -1 by e will be equals to -1 by e. So -1 by e is the minimum value of f of x. In this way we have got minimum value of f of x will be equals to -1 by e. Now see the next example. In this next example, what is the given function? F of x is equal to log x upon x. So we are differentiating it with respect to x to find out first order derivative, means f dash of x is equal to, keep v as it is, x as it is, into derivative of u. u चा डेरिव्हेटिव्ह म्हणजे कोणाचा डेरिव्हेटिव्ह हो, log x चा, मायनस u as it is म्हणजे log x as it is, into derivative of v. v म्हणजे x डिवायडेड बाय v स्क्वेअर x स्क्वेअर. आपण क्वेश्चन रूल मध्ये व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्यात. आता न्यूमरेटर मध्ये x जशाला तसा log x चा डेरिव्हेटिव्ह मिळेल 1 बाय x मायनस log x जशाला तसा आणि या x चा डेरिव्हेटिव्ह मिळेल 1 डिवायडेड बाय x स्क्वेअर जशाला तसा ठेवू. सो विच इज इक्वल टू, आता खूप व्यवस्थित ऑब्झर्व करा, इथे x आणि x कॅन्सल झाला तर मिळेल 1 मायनस log x इंटू 1 विल बी इक्वल्स टू log x आणि डिनॉमिनेटर मध्ये मिळेल x स्क्वेअर. दिस इज द व्हॅल्यू ऑफ f डॅश ऑफ x. Now again we are differentiating it to find out second order derivative. So differentiate this function with respect to x. आता f डबल डॅश ऑफ x खूप व्यवस्थित बघायचं, इथे परत आपल्याला क्वेश्चन रूल वापरायचा आहे. u upon v. v is what here, x square, and u is what, 1 minus log x. So according to quotient rule, keep v as it is म्हणजे x square as it is into derivative of u. u चा डेरिव्हेटिव्ह म्हणजे 1 minus log x चा डेरिव्हेटिव्ह minus u as it is 1 minus log x as it is into derivative of v. v चा डेरिव्हेटिव्ह म्हणजे x square चा डेरिव्हेटिव्ह डिवायडेड बाय v स्क्वेअर. v कोण आहे, x स्क्वेअर आहे, याचा स्क्वेअर म्हणजे x raised to power 4. सो देअरफॉर f डबल डॅश ऑफ x विल बी इक्वल्स टू, आता मात्र खूप व्यवस्थित ऑब्झर्व करा, इथे x स्क्वेअर आपण जशाला तसा ठेवतो, x स्क्वेअर ॲज इट इज. आता इथे 1 चा डेरिव्हेटिव्ह 0 0 लिहायची गरज नाही, मायनस ॲज इट इज log x चा डेरिव्हेटिव्ह 1 बाय x मायनस 1 minus log x as it is, and what is derivative of this x square? Derivative of x square will be equals to 2x, and in the denominator x raised to power 4 keep it as it is. So which is equals to, आता इथे जर आपण ऑब्झर्व केला
तर हा x आणि या स्क्वेअर मधला एक x कॅन्सल झाला तर x उरेल. x इंटू -1 विल बी -x. आता या ब्रॅकेटमध्ये दोन टर्म आहे, या दोन्ही टर्मला मायनसने पण मल्टिप्लाय करायचं आणि 2x ने पण मल्टिप्लाय करायचं. चला, मायनस इंटू 1 इज -1, -1 इंटू 2x इज -2x. अगेन मायनस इंटू मायनस विल बी इक्वल टू प्लस, प्लस log x into 2x will be 2x log x, and in the denominator x raised to power 4 keep it as it is. चला चेक करा इथे. पहिले काय करू, आपण ही पॉझिटिव्ह टर्म लिहून घेऊ. काय पॉझिटिव्ह टर्म? 2x इंटू log x मायनस, आता निगेटिव्ह टर्म -x आणि -2x काय होईल? -3x डिवायडेड बाय x रेस्ट टू पॉवर 4. न्यूमरेटरला जर व्यवस्थित ऑब्झर्व केलं तर x कॉमन घेऊ शकतो, तर इथे मिळेल 2 log x -3. x कॉमन घेतलाय, इथे रिमेनिंग टर्म असेल x रेस्ट टू पॉवर 4. आता इथे इझिली आपण ऑब्झर्व करू शकतो की न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर मधून x कॅन्सल केला तर इथे मिळेल x क्यूब. मीन्स व्हॉट व्हॅल्यू ऑफ f डबल डॅश ऑफ x वी आर गेटिंग हिअर? that is 2 log x minus 3 divided by x cube. Now we are finding such value of variable म्हणजे x ची व्हॅल्यू की जिथे f dash of x काय असला पाहिजे? 0 असला पाहिजे. सो f dash of x is 0. हीच आहे की नाही f dash of x ची व्हॅल्यू? म्हणजेच आपण म्हणू शकतो if 1 minus log x upon x square will be equals to 0. चला याला सिम्प्लिफाय करू आपण. दॅट इज इफ 1 मायनस लॉग एक्स इज इक्वल्स टू, इथे बघा हा एक्स स्क्वेअर इकडे 0 ला मल्टिप्लाय झाला तर 0च मिळेल. सो दॅट इज इफ इकडे 1 जशाला तसं ठेवू, इकडे मायनस लॉग एक्स प्लस लॉग एक्स होईल. दॅट इज इफ, नाउ व्हेरी इंटरेस्टिंग थिंग वी आर डिस्कसिंग, लॉग 1 कॅन बी रिप्लेस बाय लॉग ई, आणि या साईडला log x जशाला तसं. दोन्ही साईड कंपेअर केल्या तर x ची व्हॅल्यू किती मिळाली? e. आता ही x ची व्हॅल्यू f डबल डॅश मध्ये टाकूत. वेन x इज इक्वल्स टू e, f डबल डॅश ऑफ e विल बी इक्वल्स टू. चला आपल्या समोर इथे f डबल डॅश ची पण व्हॅल्यू अवेलेबल आहे. चला 2 इंटू log e -3 अपॉन e क्यूब, सो विच इज इक्वल्स टू, पण log e ची व्हॅल्यू किती आहे? 1. तर इथे 1 सबस्टिट्यूट करू, -3 अपॉन e क्यूब जशाला तसं. आता न्यूमरेटर मध्ये चेक करा काय मिळतंय आपल्याला इथे. 2 इंटू 1 इज 2, 2 -3 विल बी इक्वल्स टू -1 अपॉन e क्यूब. आता e हा पॉझिटिव्ह नंबर आहे म्हणजे त्याचा क्यूब पण काय असणार? पॉझिटिव्ह. इथे e क्यूबची व्हॅल्यू पॉझिटिव्ह आहे. न्यूमरेटरमध्ये 1 हा पण पॉझिटिव्ह आहे. या दोन्ही पॉझिटिव्ह नंबरचं डिव्हिजन पॉझिटिव्ह येईल, पण त्याला मायनसने मल्टिप्लाय केलं तर व्हॅल्यू काय येईल? लेस दॅन 0. मग सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह जर निगेटिव्ह आला तर तुमचं कन्क्ल्युजन काय असेल? बाय सेकंड डेरिव्हेटिव्ह टेस्ट, f of x is minimum at x is equals to e. So therefore minimum value of f of x will be equals to f of e. कारण आपण प्रूफ केलंय की फंक्शनची व्हॅल्यू मिनिमम नाही मॅक्झिमम येईल इथे. Sorry, replace this minimum by what? Maximum. Why maximum? Because here second order derivative is what? Less than 0. So function will be maximum. So we can say that maximum value of f of x will be equals to f of e. So which is equals to, आता आपण x ची व्हॅल्यू e f of x मध्ये सबस्टिट्यूट करतोय. आता आपला फंक्शन कोण आहे? log x upon x. तर x च्या जागी आपण e टाकतोय. log e upon e will be equals to, but we know that log e is equals to 1, so here we'll get 1 by e. So 1 by e will be the value, maximum value of what? F of x. In this way we have got maximum value of f of e, and we have completed all the 6 example from question number first. If you think that these videos are very helpful to you, so please like the videos and share these videos with your friends also. तुम्हाला जर वाटत असेल की हे नक्की तुमच्यासाठी खूप हेल्पफुल व्हिडिओज आहेत तर प्लीज व्हिडिओजला लाईक करा. चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओज आपल्या मित्रांना पण शेअर करा.